Hello and welcome. You are watching Goa Wants to Know. People of Goa have a lot of questions. People of Goa have a lot of aspiration on the ruling government. But we are going to discuss today what all the present government has done and why the activists are taking so much, coming on the street and fighting. They want justice, they want this, that, development. They want answer from the government. And today in this program, we have with us AAP General Secretary Pradeep Padgaonkar. I think he needs no introduction because all the people knows him very well. And we are directly going to ask him what is the role, what is the status in Goa about Aam Aadmi Party. Welcome to our program, sir. Yeah, thank you. We want to know, last election 2017, you'll have lost without any seat. People have given a lot of support. People have, backed you all because seeing the development in Delhi. Now, Delhi, there was a big transformation. And now they wanted to do in Goa also. And you are one of the candidates from Saligaon constituency. Now, what could be the reason why even one seat have not won? Although it is now 1 year past, elections are over now, they just want to refresh again. So how is it that you lost the election? What went wrong, you think? Actually, midway we were shown as one of the leading parties. And it was estimated that we would be getting at least 20% seats. Yeah. Somebody said 50 also, but 20% seats were definitely there. Some we could manage to get more than 3,000 in about 10 constituencies. We cannot actually tell you what is the reason. There were different perceptions. One important thing what opposition tried to show, or all other parties tried to show, that we were a Delhi party. Though all parties are from Delhi, BJP is from Delhi, Congress is from Delhi, everybody is from Delhi, except Goa Forward, MG, they are regional parties. But then they tried to project also that we had some volunteers who were from outside. And it is a fact. But those volunteers were not hired or just paid money and brought. They were the AAP people who wanted to help in Goa. Because in Goa, we had just started about 1.5 years or 2 years back, and we did not have grassroots level workers as much as required. So just to help, we had to take help from other states, and they had come. But then that projection done by all other parties did a little harm to us. And of course, you will not believe, at least from my side, I can tell you that being a candidate in Saligaon constituency, I managed expenditure within 3 lakhs. Okay. So people here are spending more than 3 lakhs for a panchayat ward election, and a constituency election where I fought, I spent within 3 lakhs because we never paid anybody. We don't give money to anybody. We don't give beer and chicken, all those things. We don't hire people. We don't pay buses, taxis for people. We don't make arrangement of such type. Our meetings were well attended. People came on their own. But during the last 8 days, we saw that the wave was little bit turning. One of the main reason is that a lot of money was poured in many of the constituencies. Okay. So now the AAP whom people have supported, now it looks like people have lost the trust in AAP because there is no follow-up. They feel like they are just left. Like, what do you have to say on this? I think तुका खबर असली आता कि अशे झाला कि election झाले आणि लोक असे म्हणतात की आमका उजार केले तुम्ही वोटिंग आणि आता आमका आधार करपी कोण आम्ही फुल विश्वास दौरला तुमचेर की तुमची पार्टी येऊ ना येऊ तुम्ही आमच्या बरोबर असतील ॲटलिस्ट द लिडर ऑफ दॅट एरिया पण असे दिसता लोकांक की आता बाबा आमका तुम्ही सोडले आता आमका बॅक टू द रुलिंग पार्टी त्यांकाच वयचे पडटा आणि ते लोक त्यांना म्हणतात पळय तुम्ही आम आदमी पार्टी फाटल्यान असले आणि आता किती झाले तुमका आमका असे किती ना एक वो तू अदमास केला थोडे लोक म्हणतात असतले आय डोंट नो बट After the elections, to admit, we were having a low profile for about, say, 3 months. 3 months, aamche log sarke, mainje abalar zalle ki, how it went so bad. But after 3 months, we have revived. And for your kind information, ami maka dista, Aam Aadmi Party is performing as the opposition party. Because Congress party is nowhere in the opposition. Te kaint awaz kadina. Because tenche just MLA zaha. We have been elected now in this term. त्यांचे सगळे किंवा ना किंवा भानगडी आहा आणि एव्हरी टाईम द बीजेपी पार्टी ऑर द एस्पेशली सीएम कोण वेंडेटा पॉलिटिक्स घेऊन जो आहा तो सदांच त्यांना बेखणायता फॉर एक्झाम्पल टुडे
भाभूश मोन्सेरात इज नॉट एन इलेक्टेड एमएलए, पूण आयज तेजी 2 वर्सां पयलींची केस उस्तिल्या तेंच्यांनी आनी रेप केस भायर काडल्या परती. तेजी पुलीस केस पुलीसीर हल्लो केल्लो बट सम इयर्स अगो. दॅट केस बी जे पी सेड येस वी आर स्कॉशिंग इट. वाय? बिकॉज दे वॉन्टेड हीम टू सपोर्ट द इलेक्शन इन 2017. सो दॅट इज द वे दू. आतां तांकां परतें हें केलां. सो काँग्रेसीचो एक तूं म्हाका दाखय आवाज कितें काडला तो. आय डोंट नो, आमकां आय एम नॉट ब्लेमींग मिडिया, बट वी गॅट गूड कवरेज मोस्ट ऑफ द प्लेसीस, बट समटायम्स वी आर आवर से इज नॉट हर्ड थ्रू मिडिया टू द पिपल. सो लोक म्हणटा आमी कांय करना. आतां इतले इशू जाल्या आमी आवाज काडटा. वी हॅव फायल्ड सो मेनी केसीस इन हायकोर्ट. वी हॅव आयदर फायल्ड अ पेटिशन ऑर अ लेटर कंप्लेनिंग अबाउट सो एंड सो इशू. वी हॅव फायल्ड सो मेनी लेटर्स वीथ ए सी बी एंटी करप्शन ब्युरो. एक रिसंट सांगपाचें म्हणजे तुका फाटी एक विसल ब्लोअर आसलो इन डायरेक्टर ऑफ स्पोर्ट्स हू ब्रॉट आउट डॅट देर इज करप्शन इन द डिपार्टमेंट, बिलां पास जातात बेश्टी येतात. तर इन्स्टेड ऑफ द डायरेक्टर टेकिंग एक्शन ऑन द कन्सर्न स्टाफ, ते प्युनांक सोदूंक लागलो. सो वी रोट अ लेटर टू द चीफ सेक्रेटरी एन्ड विदीन 24 आवर्स चीफ सेक्रेटरी इंटरवेंट एन्ड फायर्ड द डायरेक्टर एन्ड सेड डॅट येस यू आर डुईंग रॉंग स्टील, बट देर इज नो जस्टीस. आनी अजून त्या प्युनांक सोदप चालू आहा. आतां काल सी आर झॅड ए केस, एक डायरेक्टरेट ऑफ पंचायत वॉज टोल्ड टू टेक द सर्कुलर एन्ड गो थ्रू ऑल द एटलिस्ट कोस्टल पंचायत आनी तांकां विचार बाबा कितें चल्लां, हें सी आर झॅड ए तुमकां मान्य आहा ना. सो डायरेक्टरान तो अंडर द इंस्ट्रक्शन ऑफ गोवर्मेंट तो चेपून दवरलो सर्कुलर. सो देर वॉज नो मिटींग इन द कोस्टल पंचायत ऑर इवन रिलेटेड म्युनिसिपालिटीज. आनी तेजेर डिस्कशन जायनासतना सी आर झॅड एक नॉट दिवंक लागला गोवर्मेंट ऑफ गोवा. सो आमी तेजेर वी हॅव फायल्ड अ कंप्लेन विथ द एंटी करप्शन ब्युरो सेंग दॅट दीस इज सम मनी बॅग्स आर बींग ट्रान्सफर्ड एंड दॅट इज वाय यू जस्ट इन्क्वायर वाय दीस सर्क्युलर वॉज नॉट. सो इन सो मेनी केसीस आमी आयदर गोईंग टू द कन्सर्न डिपार्टमेंट, इवन आमी हायकोर्टान हेजेरूय फायल केल्या. फॉर एग्जाम्पल महाराजा कासिनो फुटपाथ येदी व्हडली, पणजे सिटी कॅपिटल इन फ्रंट ऑफ द ओल्ड सेक्रेटरीट ब्लॉक केल्ली. काँग्रेसवाल्यांनी एक म्हयनो पयलीं बोवाळ केलो आनी दे डीड सम सेटींग एन्ड मस्ट हॅव टेकन सम बॅग्स फ्रॉम द कझिनो ऑफ महाराजा, बट दॅट कझिनो महाराजा भायली फुटपाथ हाडली थंयच आसली. सो वन डे वी बाज इन वीथ आवर अबाउट 50 वॉलंटियर्स एन्ड सो दॅट दॅट फुटपाथ इज वेकेटेड. मागीर गोवर्मेंटाक जाग आयली आनी विदीन 2 डेज सीएमान ऑर्डर काडली की दॅट शूड बी कंप्लिटली रिमूव्ह. नो यू वी सी नो आमी म्हणटा करप्शन करीच आहा, हे लोकांचे ॲक्टिविस्ट आनी कितले इश्यूज जाता, पूण त्याच लोकांक लोक निवडून हाडटा परतून. आतां तूं म्हाका सांग, दीस इज अ व्हेरी गूड क्वेश्चन, बट देन लोकांक दिसता पेपरार येता आनी तांकां खबर आसा अरे बाबा परतून करप्शन स्टार्ट जालें, परतून लोकांक रस्त्यार येवचें पडलें, आनी तेच लोक उलयता पळय तेच लोक तांकांच निवडून हाडटा. कितें आहा, लोकांची मेमरी शॉर्ट आसता एक तर, नाजाल्यार पीपल प्रिफर टू बी लायक इग्नोरंट. आय मेट मेनी पीपल ड्युरींग माय कॅम्पेन बिंग अ टी वी एंकर एन्ड डुईंग सो मेनी प्रोग्राम्स ऑन टेलिव्हिजन ऑन चॅनल. पीपल न्यू मी, दे वेलकम मी, अरे तूं भियो नाका आमी तुजे वर आहा तुजे वर आहा. पण फायनली सम इवन टोल्ड मी ना रे कितें आहा निमणे कोणेन पॉल्सान पयशे घालता मरे 2000 तो मनीस ए गव्हर्मेंट रिटायर्ड सर्वंट ऑल्सो सेल्स इज वोट फॉर 2000. दॅट वॉज समथींग सरप्रायजींग एन्ड एस्टॉनिशींग टू मी. 2000 तो तुका तूं आपले दिना तो ते खंयसून तरी तेणें चोरून हाडलेले आसता, नोबडी आपल्या बॉल्सांतले काडून कोणाक दिवपाक जावपाचें ना. सो हे पयशे 2000 घेवन तो फुडले 365 डेज इन टू 5 इयर्स तो कितें करता तें सोंसता. थोड्याचें कितें म्हणणें आहा की अरे वॉट आय गॉट टू डू, माय वर्क इज डन, दीस एम एल ए इज व्हेरी क्लोज टू मी, माय वर्क इज डन. सो ही इज नॉट बॉदर्ड वेदर हीज वॉर्ड इज डिस्ट्रॉयड, वेदर हीज विलेज इज डिस्ट्रॉयड ऑर वेदर हीज स्टेट इज डिस्ट्रॉयड, कोणाक पडलेलें नासता. सो देर आर सो मेनी पीपल हू हॅव बीन इलेक्टेड फॉर लास्ट 4 इयर्स 4 टर्म्स 5 टर्म्स, बट इफ यू गो एन्ड सी वॉट इज द स्टेट ऑफ देअर कॉन्स्टिट्युएन्सी इज वर्स देन वॉट वॉज इन प्रिवियस. लोक सपोर्ट दिवपाक मातशें हेजिटेट जाता, कित्याक अशें दिसता आम आदमी पार्टी लोक जे आहा ते आतां पळय खंय ते एज्युटेशन कर कितें गोंयकार तर एक जायत सगळें कितें जावंक जाता, पूण तूं कोणाकूय आपय मातशें चल आमी मोर्चा काडया, हें लायट ना हें ना तें ना, लोक फाटी सोदता कित्याक अशें. खूब कारणां आसता. एक म्हणजे पयलीं बीजेपीक कितें संवय आहा की तुका टार्गेट करप. बीजेपी गव्हर्मेंट इज टार्गेटींग द पिपल हू एवर टेक्स लीड
इन एनी टायप ऑफ मुवमेंट तेजेर पयली अटॅक करप, तेजे कितें तरी सोदून काडप, नाच जाल्यार मागीर ते गो टू द सच लेवल दॅट ते तुजेर पर्सनल अटॅक करतात, पर्सनल अटॅक ऑन द सोशल मिडिया. सो तांकां ते ट्रेनिंगूच तांय आहा. सो फ्रॉम द सेंटर टील आमचें लोवस्ट चालूच आहा तें. बरें, आतां तुमचे कॉन्स्टिट्युएंसी वायज कितें प्रोग्राम चललो आहा सद्याक? कित्याक अशें दिसता की आम आदमी पार्टी इलेक्शन जालें मागीर येतलें अशें दिसता, कित्याक एक टर्म आम लोकांनी पळयलां, देड वर्स तुमी कॅम्पेनींग केलें आनी शेणलेंच ऑफकोर्स, पूण आत्तां कितें तुमचें कॉन्स्टिट्युएंसी वायज? सो आय वॉज एपॉयंटेड एज अ जनरल सेक्रेटरी ऑफ गोवा युनीट इन ऑगस्ट एंड. सो सिन्स देन ऑन वी हॅव स्टार्टीड आवर ग्रासरूट लेवल ब्लॉक. काँग्रेस कहे ब्लॉक म्हणटा, बी जे पी कहे मंडल म्हणटात, अशें आमी आमचे एक प्रायमरी युनीट म्हणटा. सो ग्रासरूट लेवल एन्ड इन साउथ गोवा मोस्ट ऑफ द कॉन्स्टिट्युएंसीज प्रायमरी युनिट्स आमचे जाल्ले आहा. वी हॅव नॉट एट डिक्लेर्ड बिकॉज आमचो एक प्रोसेस चालू जावं न्ही म्हणून. नॉर्थ गोवा साम जाल्या, आमचे नॉर्थ गोवा वी आर लॅगींग बिहायंड लिटल बीट, बट वी आर ट्रायींग हार्ड. सेकेंडली कितें जाता की वी आर नॉट इन रुलींग, वी आर नॉट इन ऑपोजिशन, आमचो एकूय एम एल ए ना. सो यूथ आहा जावं कितें आहा, तांकां पयलीं कितें आहा टॅम्पटेशन कितें तरी दिवचें पडटा न्हू कोणाक तरी, कितें बाबा तुका करतलो. सो वी कॅनॉट प्रॉमीस जॉब्स, वी कॅन ओनली फायट फॉर जनरल कॉज ऑफ द स्टेट ऑर अ विलेज वेर एवर देर इज सम इशू ऑर सम इनजस्टीस एंड वी फायट फॉर दॅट. दॅट इज नॉट हायलायटेड बिकॉज वी डोंट हॅव अ प्लॅटफॉर्म टू हायलायट. बट इफ यू गो टू सो मेनी विलेजीस इन काणकोणा, केपें, बेनावली, वी हॅव डन सो मच सोशल सर्वीस which is not maybe recognized by people or not heard. पूण तुमी नॉर्थ गोवान कांयच जायना तुमचे. आतां फॉर एग्जाम्पल धरशी जर आतां म्हजी कॉन्स्टिट्युएंसी, आल्दोना कॉन्स्टिट्युएंसी, जें इलेक्शन जालें एंड फूल स्टॉप, ताका आवाजूय ना आनी कोण कोण दिसोय ना की बाबा तूं आम आम आदमीचो मेंबर कितें कोण आहले ते कमिटी मेंबर ते नाच जाले. ना एज आय अर्लियर सेड, आय एडमीट डेट साउथ गोवा जितलें काम चलता तितलें नॉर्थ गोवाक चलना, पूण वी आर वर्कींग टुवर्ड्स डेवलपमेंट. पूण लोक तुमकां विश्वास तेंचो तुटत रावता, मागीर कशें करतले? कित्याक एक फावट तेंच्यांनी एक्सपिरियन्स केल्ले आसा. सो एज तुवें सांगला ही दिल्लीची पार्टी म्हणून प्रमोट केल्ली आसा आनी खूब कितें आसा, पूण आतां जेन्ना तुमी आतां परतून लोकांशी येतले, परतून आमकां सपोर्ट करा, आतां आमी लोकसभाक बसता ओर आतां री इलेक्शन जावपाचें आसा, परतून आमी री इलेक्शनाक बसपाचें आसा, लोक 10 फावटी चिंतचे पडटले हांकां खरेंच सपोर्ट दिवपाचो की ना. तो ना, लोकांनी चिंतूकूच जाय. पूण कितें आहा, लोकांक हांव एक सांगूंक सोदतां की डोंट कन्सिडर आप एज बी जे पी ऑर काँग्रेस बिकॉज दे आर द टू सायड्स ऑफ अ सेम कॉयन. आमी आम आदमी पार्टी आहा न्हू, आमी कितें प्रोमीस केल्लें आसता पळय तें आमी डॅलिवर करता एन्ड वी कीप अप टू दॅट. तूं म्हणटलो हांगा कितें प्रोमीस केल्लें तुवें दवरलें, आमी दवरूंक आमचे कडेन पावर ना, आमचे कडेन ऑथॉरिटी ना. नाव इफ यू गो टू डेल्ली वॅन दे वॉन 67 सिट्स एन्ड दे वॉट एवर वॉज देयर मॅनिफेस्टो, मोस्ट ऑफ इट हॅज बीन डन इन स्पायट ऑफ सो मच ट्रबल गिवन बाय द एल जी. आतां हालीं सुप्रीम कोर्टान एक ऑर्डर दिल्ल्या कारणान मातशें एल जीचें मातशें पाखां कापल्यां, पूण तरी आसतना तो आजून कांय करूंक दिना. इनस्पायट ऑफ दॅट इफ यू गो टू सी एज्युकेशन, हेल्थ एन्ड डेवलपमेंट, इन्फ्रास्ट्रक्चर, सॉलीड प्रोग्रेस जाला दिल्लीक. सो वॉट दे प्रोमीस दे हॅव कॅप्ट इट, दे आर डुईंग इट. वी वूड हॅव डन इट हॅड बीन इवन आमचो एक एम एल ए आसलो निवडून न्हू, वी वूड हॅव शोन वॉट इज द डिफरन्स. आमी सेटींग करना, आमी पयशे घेवन कामां करिना आनी आमी कोणाक पयशे दिवचे ना. दीस इज अवर वन मोट एन वी आर अगेन्स्ट दॅट थ्रू आवट अवर प्रिंसिपल्स. ओके, आमचें कितें मागणें की लोकांक कितें जाय तें जावंक जाय. आतां लोक जर आमकां लागीं धरिना, लोकांचो जर आमचेर विश्वास ना, जाल्यार आमी लोकां खातीर कितें करतले आनी कशें करतले ताका आमी स्ट्रेटेजी कितें तरी नवी काडची पडटली, करची पडटली. आनी लोकसभा आतां जावपाचें आसा इलेक्शन, आम आदमीचो कितें आसा प्लॅन? आम आदमी पार्टी लोकसभा आमी आनी तुमी दोनूय सिटां जिकली जाल्यार कितें डिफरन्स जातले गोंयांत? नाव सी द इफ यू कालूच पेपरान आयला मागीर तुजे सोशल मिडियाचेर तरेतरेचे रिपोर्ट येता की द वयर पळय जे बी जे पीचे एनडीएचे गोवर्मेंटाचे कितें लेवलाक पावले पळय पयलीं 2014 तो इट इज ड्रॅस्टिकली गोईंग डावन. तेंचे ओन पार्टींतले मनीस तेंचेर ओन कॉमेंट करता पार्टीन आसून, मेंबर ऑफ पार्लमेंट ऑर दे आर फॉर्मर लिडर्स आर ओपनली स्पीकिंग अबावट दॅट जें कितें हो पळय भंडारा मारप चालू आहा पळय आमी डॅवलपमेंट केला, डॅवलपमेंट कांय ना, मैने तो बहुत डॅवलपमेंट किया है, अरे आपको किसने बोला किया है, नहीं खुद मोदी जी बोल रहे हैं. क्या बोल रहे हैं, एग्जाम्पल आहा कांय ना.
तिने सांगलेले त्याने प्रॉमिसीस एक केली जाल्यार दाखोवची कोणा लोकांनी पळयलां की अच्छे दिन म्हणटा अच्छे दिन काय ना सो आतां लोकांक कळोंक जाय की बाबा तो मुस्लीम आनी मुस्लीम मुस्लीम म्हणले म्हणून जर वोट तुमी घालतले आय एम अ हिंदू नाव आय हॅव कंप्लिटेड माय 58 इयर्स ऑफ एज फ्रॉम माय चायल्डहूड टील नाव नो बडी टोल्ड मी टू उगडास कर तूं हिंदू म्हणून बिकॉज आय नो आय एम अ हिंदू पूण म्हाका आयज कोणें सांगचें पडना गाय म्हणजे हें म्हणून गाय ही तूं मोता खातीर वापरता आमी गाय दूद दिता म्हणून वापरताले सो हे हिंदू हिंदू आनी आतां मुस्लीम मुस्लीम हाडला कित्याक की तेंचे कडेन कांय दुसरो दाखोवपाक कांयच ना सो आमचे कडेन दाखोवपाक गोंयांत कांय ना बट इफ एनीबडी वॉन्ट्स टू सी वॉट द गव्हर्मेंट हॅज डन इन डेल्ली ऑफ आम आदमी पार्टी सेम कूड हॅव बीन डन हियर हॅड वी बीन इन रुलिंग पावर इवन इफ यू आर इन ऑपोजिशन वी वूड हॅव शोन दॅट वी आर अ परफेक्ट ऑपोजिशन पार्टी नॉट लायक काँग्रेस वू आर जस्ट स्लिपींग ओवर द इश्यूज ओके आतां सांगला ते भाशेन लोकसभाक तुमी तयार आसा लोकसभाक आमी तयार आहा and we are definitely working towards that amche don candidate ami donik constituency mhanje north ani south ak shortlist kelya we don't want to declare so soon because we are seeing what is going to happen at central okay ani tumcho difference kide jatale doni jikli jale tumi seat ya kashe kide kota kidak स्टेट इलेक्शनाक तुम्ही एक मॅनिफेस्टो काढलेलो ना ते तुका सांगता हे डिफरंट स्टेट इलेक्शन आणि लोकसभा इलेक्शन डिफरंट सो तुम्ही डिफरंस किती करता आता थोडे स्टेटींनी इलेक्शन जावपाचे आहा राजस्थान जावपाचे आहा मध्य प्रदेश जावपाचे आहा आणि हरियाणा जावपाचे आहा ह्या तीन स्टेटींनी आम आदमी पार्टीचे परफॉर्मन्स जेव्हा लोकांक कळून येतले न्हू वॉट इज द आउटकम ऑफ दॅट इलेक्शन देन पीपल ऑल ओवर इंडिया वील स्टार्ट रिथिंकिंग हाव टू सपोर्ट आम आदमी पार्टी and that will be added in kina matlab influence amcha zone constituency hoy and when we have all states getting representation definitely either hav tuka manna ruling jatle mhanun pun there will be a good strong opposition in the assembly lok sabha okay pun ata dusra maka question vicharung de mhanle tumhi पणजे वो एक कॅपिटल सिटी आणि तुम्ही ओनली हॅविंग प्रेस कॉन्फरन्सीस अँड लोक म्हणता दे नीड मिडिया अटेन्शन दे नीड पब्लिसिटी म्हणता तुम्ही असे म्हणतात लोक गावांनी वचून लोकांचे इश्यू असा ते कित्याक ॲड्रेस करता त्यांच्या बराबर कित्याक रावना तुम्ही जे भाषेन आता तू सालिगाव तुवें एक हे केले केपे आणि कडे केले म्हापसा झाल्या सगळं सारखेच वस झाले असे ते इश्यू घेऊन तुम्ही कित्याक अवेअर हे करता पब्लिक एक सांगायचे म्हणजे सी आमचे जे व्हॉलंटियर्स आहात ना ते दे आर कमींग फ्रॉम अ लो इनकम ऑर मिडल इनकम ग्रूप स्मॉल पीपल सामान्य मनीस म्हणटा पळय तो ताका आपले इनकम डेली इनकमाचे पळोवचे पडटा सो आमी 8 दिसांक जर दोन प्रोटेस्ट करीत रावले आनी लोकांक जर आपयत रावले ते आपले काम करतले काय प्रोटेस्ट करतले हे आमकां चिंतचे पडटा थोड्या पार्टींनी कितें आहा तेंचे कडेन वयरसून पयसो भरपूर येता सो ते पयशे दितात आतां हे सेल्फ हेल्प ग्रूप महिला मंडळ बी आहा न्हू तांकां पयशे दितात आय कॅन प्रूव इट म्हाका ते बायलां सांगतात कितले ग्रूप सांगता की आमकां ह्या लोकेलिटीन आतां मिटींग आहा न्हू आमकां पयशे दिता सेल्फ हेल्प एका सेल्फ हेल्प ग्रुपाक 10 बायलां आहा तांकां 5,000 मेळटा एका मिटींगेक वचपाक एन्ड इफ यू सी द फोटोग्राफ्स त्योच बायलो आसतल्यो त्या कॉन्स्टिट्युन्सींतल्या त्या 16 विलेजींनी समज एका आमच्या सालिगांव कॉन्स्टिट्युन्सी 6 विलेजी आहा त्या 6 विलेजींक तीच बायलां आसतलीं रिप्रेझेंट करता मिटींगेक सो तुका गर्दी दिसता आमचे कडेन तो पयसो ना दिवपाक पण आमचे जे व्हॉलंटियर्स आणि कार्यकर्ते आहात पण ते आपलो पैसो म्हणून येतात दे कम विथ देअर ओन कन्व्हिन्स त्यांना जेवण खाऊक आम्ही केन्ना दिना आणि जेव्हा आम्ही समज एक व्हडलो प्रोग्राम करता तो एक्सपेंडिचर असता न्हू त्या एक्सपेंडिचराक ते व्हॉलंटियर कंट्रिब्यूट करता यू वील नॉट इमेजीन सपोज एक 20,000 आता खर्च आयला न्हू ते काढता कोण 500 दोरता कोण 100 दोरता कोण 50 अकॉर्डिंग टू हीज कॅपेसिटी तो आपल्या इनकमांतले आपल्या बॉल्सांतले घालता आणि वी मॅनेज दोज एक्सपेंडिचर्स बिकॉज आमकां दिल्लीकसून पैसे येना आणि आम्ही भटकण म्हणून आमचे किती घालपाक पण तुम्ही असेच केले तुमकां दिसता लोक सपोर्ट करतलो कित्याक लोकांक सवय झाली हा पैसा फेको तमाशा देखो पण किती आहा वी हॅव अ बीग होप आम्ही आता या भुयारान हा काळखाच्या कळ्या दर्यातून जाल्यार हे भुयार कितले व्हडले आहा कितले लांबायेचे आहा ते अदमास आमकां अजून येवंक ना पण केन्ना तरी भुयारांसून भायर सरतलो न्हू तेन्ना तो फुडल्यान खूप उजवाड आसतलो आनी तो उजवाड हो आसतलो की इट वील बी ओनली आप ओके आता तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेता पॉलिटिकली तुम्ही गव्हर्नमेंटाक अटॅक करता तुम्ही विमेन्स इश्यू किती केले आहात एज एन आम आदमी पार्टी ऑपोजिशन विमेन्स इश्यू किती घेतलेले आहात विमेन्स इश्यू फाटी कलांगूट जेव्हा एक इन्स्टन्सीस जाऊन झाले की धाकटी चेडवां बिडवां बीचार ते भोंवतात सामान विकपाक बी आम्ही त्यांना आम्ही पुलिसेक थंय कंप्लेन केल्या आणि वी अश्युअर्ड दॅट पुलीस पेट्रोलिंग वॉज गोईंग ऑन वी फॉलोड अप फॉर लास्ट नेक्स्ट 1 वीक अँड थंय ते काम आडयलां
मागीर जेन्ना बायलांचेर हे अत्याचार जावंक लागले बी पळय तेन्ना वी हॅव मेट नीला मोहनन वी हॅव गिवन अ रिप्रेझेंटेशन इन साऊथ ऑल्सो वी हॅव गिवन रिप्रेझेंटेशन अँड वी आर वर्किंग ऑन दॅट ऑलवेज ओके आणि तुमचं एक आता हे हा पिडीए ओपोज म्हणता जायत्या लोकांक जे लोकांचे विलेजीनी पिडीएन घालूंक ना तांकां ते खबरूच ना पिडीए म्हणजे कितें ते आणि हे लोक आम्ही पेपरार वाचून पहिला म्हणता लोक हे पिडीए लोक कित्याक बोबाव घालतात तुमचं स्टँड कितें ॲक्च्युली पिडीए म्हणजे कितें जे तुका आता एक खबर आहा की एक कांदोळे गांव कालांगूट गांव पंचायती आहा सो ते पंचायतीक जो पावर असता ना पंचायतीक असता पावर की बाबा हे प्लॅन पास करपाचो वो ना सो तो परतो पिडीएक घाल टाऊन कंट्री प्लॅनिंगाक घाल आता एक होतो सांगला हांवें तुका की आमी आम आदमी पार्टी स्वराज मॉडलान ट्रस्ट करता स्वराज मॉडल म्हणजे कितें जे लोकांक जाय पळय ते जावंक जाय तूं आतां एका गांवांत व्हडली एक कॉम्प्लेक्स बांदूंक सोदताय 40 फ्लॅट्स 80 फ्लॅट्स 500 फ्लॅट्स कितल्यो बिल्डींगो पंचायत जेन्ना ग्रामसभेन म्हणटा पंचायत डिसिजन इज रायट सो पंचायत जर थंय लोक आतां एग्जाम्पल तूं म्हणटा डॅवलपमेंट कोणा खातीर डॅवलपमेंट जाय कोणाक लोकांक जाय न्हू लोकांक जाय तें करा लोकांक जर नाका न्हू ही बिल्डींगो कॉम्प्लेक्स जाल्लें नाका जाल्यार तुमी तें आयकूंक जाय मे बी समटायम्स द पिपल मे बी रॉंग बट द सुप्रीम पावर लायज विदीन ऑर द डिसिजन लायज विदीन दॅट कम्युनिटी ऑफ द विलेज सो इफ मेजॉरिटी ऑफ द विलेजर्स से बाबा आमकां हें हांगा नाका जाल्यार लोकांनी तें आयकूंक जाय त्यो पिडीओ केल्यो म्हूण जायना ही सगळीं बॅगां आनी सेटिंगां रे दे आर इंटेंट टू सेल द लँड येस आनी टीसीपी एक्टांक तुमी बदल मागता कित्याक टीसीपी एक्ट बदल मागिना आमी बट इफ यू गो टू सी टीसीपी जे एक्ट म्हणटा दॅट इज इंटेंट टू डेवलप द विलेज सो वॉट इज रॉंग इन डेवलपिंग द विलेज नो सी नाव पयलीं जेन्ना रिजनल प्लॅन करूंक लायले तो रिजनल प्लॅनाचेर बोवाळ जावन तो बॉन उडयलो सो आतां फुडलो 2021 म्हूण रिजनल प्लॅन हाडटा टावन कंट्री प्लॅनींग ती ऑर्चर्ड लँड आहा ती डायरेक्ट दाखयल्या सेटलमेंटान फिल्ड्स आहा ती थोडी दाखयल्या सेटलमेंटान सो कोणाक विचारून जेन्ना गांवची ऑब्जेक्शनां गेल्ली आहा एवरी विलेज हॅज गिवन सो मेनी ऑब्जेक्शन्स फ्रॉम नॉर्थ टू साऊथ कितली हजारांनी ऑब्जेक्शनां आहा ती ऑब्जेक्शनां कन्सिडर करनासतना तुमी तो प्लॅन कोवा फुडें व्हरता कोणाच्या फायद्याक बीच एरियांनी लोकांनी कितलेशेच जागे घेतलेले आहा इफ यू गो अँड चॅक दे आर ऑल आउटसायडर्स दिल्ली पीपल ऑर सम अदर पीपल अँड दोज एरियाज आर बिंग शोन एज ग्रीन सो तुम्ही कोणाक बेनिफीट करता सो तुमचं डिसिजन किती असा तुमचे आम्ही म्हणता किती की लोकांक जाय ते जावंक जाय लोकांचे जे ऑब्जेक्शन आहात ती कन्सिडर जावंक जाय त्याचे डिस्कशन जावंक जाय एट द ग्रासरूट लेवल अँड देन यू कॅन कन्सिडर द रिजनल प्लॅन नॉट जस्ट से बिकॉज मिनिस्टराक जाय म्हणून जायना मिनिस्टर इज ओनली रिप्रेझेंटींग दॅट पर्टिक्युलर डिपार्टमेंट ऑन बिहाफ ऑफ अस ही इज नॉट द सो ही कॅन ऑफकोर्स टेक द डिसिजन बट देन ही हॅज टू हॅव सपोर्ट ऑफ हीज गव्हर्मेंट ऑफिसर्स हे गव्हर्मेंट ऑफिसराचे काय आयकना हे सांगतात गव्हर्मेंट ऑफिसराक म्हाका जायत अहें जावंक जाय अहें जावंक जाय पोस्टिंगा ट्रान्सफर जायत आसता फॉर वॉट आमी पयला सरपंच बदलत आसता स म्हयन्यांनी वर्सांत बदलता म्युझिकल चेअर खंय आतां आयज काल पुलीस ट्रान्सफर्स एवरी 6 मंथ पुलीस ट्रान्सफर एवरी 1 इयर रोखडोच हो ऑफिसर काडलो डिपार्टमेंटाचो तो डायरेक्टर केलो तो डायरेक्टर काडलो हांगा घालो कित्याक फॉर वॉट लेट हीम एटलिस्ट आपल्या जाग्यार एस्टाब्लीश जावन ताका कितें तरी काम करपाक प्रूव करपाक दिया मरे ना तुका मातसो दुखयलो मिनिस्टराक ना म्हणलें एमएलएक ना म्हणलें ट्रान्सफर दीस इज वॉट इज हॅपनींग सो कसलें डॅवलपमेंट सो तूं म्हणटा की पिडीए तुमकां नाका पिडीए नाका न्हू इन वॉट रायट सेन्स इफ इट इज रिक्वायर्ड इट हॅज टू बी डन बट एज पर द प्लॅन्स पूट बाय द पिपल वॉट एवर ऑब्जेक्शन्स आर गिवन दे हॅव टू बी कन्सिडर्ड इट दे हॅव टू बी डिस्कस अँड इन म्युच्युअल कन्सेंट इट हॅज टू बी एग्रीड आतां तूं म्हणटा ते नाका म्हणटा ते भाशेन आतां ग्रामसभा पळय फॉर एनीथींग एन्ड एवरीथींग पिपल ओपोज तेंच तुका सांगलें जर लोकांचें जर ऑपोजिशन रॉंग दिसता गव्हर्मेंटाक गव्हर्मेंट हॅज टू कन्विन्स गव्हर्मेंट हॅज टू कन्विन्स बेश्ट हांव करतलो म्हाजे कडेन पावर आसा म्हणून करतलो जाणा येस बाबा दीस इज रिक्वायर्ड फॉर द विलेज फॉर सो अँड सो रिजन अँड इफ पिपल लोक कितें शिकोंक ना नाव एवरीबडी इन गोवा इज एज्युकेटेड अँड नोबडी इज जस्ट ऑपोजींग फॉर ऑपोजींग सेक नोबडी इज ऑपोजींग जस्ट बिकॉज कोणे तरी दुसऱ्या पार्टीन फुलयला म्हणून ना लोकांक खबर आहा जर लोकांनी फुलयल्ले पार्टींनी फुलयल्ले हांगा हजारांनी लोक डेली रस्त्यार आसपाचे तशें जायना न्हू पण आतां गोवा फॉवर्ड पार्टी येयल्या गोंय गोंयकार गोंयकारपण म्हणून ते म्हणटा सांबाळतले गोंय आनी तुमची आनी कितें गरज आसा तांकां गोंय गोंयकार गोंयकारपण
यांच्यानी आपले नाव खंय पावयला हे त्यांच्याच मनशांक खबर आहा. आयज त्यांची परिस्थिती अशी आहा की जो व्हिडिओ व्हायरल झाले जेव्हा हांव नाव घेऊन उलयतां विजय सरदेसाय ऑलवेज ऑपोज रिवर नॅशनलायझेशन ऑपोजिशन असताना आयज तो रिवर नॅशनलायझेशन कांयच उलयना सी आर झॅडाचेर तो कांय उलयना. हे कितलेहेत इशू आहा जेजेर तो कांयच उलयना. ही इज टू कर्स बी जे पी. तेणें म्हणलेलें बी जे पीक कोण सपोर्ट करता तांकां श्राप लागतले म्हणून आयज तो खंय आसा. सालिगांवचो एम एल ए आनी आतां जो मंत्री आहा जय साळगांवकार हे इज ऑन द रेकॉर्ड सेईंग ना आपले पार्टीन जुना जर सपोर्ट केलो बी जे पीक आपूण पार्टी सोडटलो. वॉट इज डुईंग टुडे एन्ड टुडे इज स्पिकींग अबावट भंडारी समाज चीफ मिनिस्टर जातलो म्हणून. सो तेजें कितें जालां की तेका तेजे जे सपोर्टर आसले ते स्लोली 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 तेजे कडसून पयस गेल्या. सो नाव ही इज प्लेईंग द कार्ड ऑफ भंडारी समाज ओनली बिकॉज भंडारी समाज मेजॉरिटी आहा सालिगांव कॉन्स्टिट्युएंसीन. सो तो एक ट्राय करता की तेंचे कडेन आपूण क्लोज रावपाक. प्रोग्रेस कांय ना. इफ यू गो टू सी फ्रॉम चोगम रोड पोरवरी टँक टू सांगोल्डा स्लोप पर्यंत रस्त्याची दशा पळय मरे कितें केलें. लायटीक फाटले फ्रॉम एप्रील मे इतले गरजेचे आसतना देर वॉज नो इलेक्ट्रिसिटी पावर फॉर द फूल डे. बिजनसमॅन सफर्ड रातची न्हीद पडनाशिल्ली लोकांक. तेणे मिटींग घेतली आनी ही वॉज ब्लेमींग ऑन द प्रिवियस एम एल एज. गोवर्मेंट इज अ कंटिन्युअस प्रोसेस. यू कॅनॉट ब्लेम फॉर वॉट एवर इज हॅपनिंग बिकॉज लास्ट वन इयर यू आर देर. यू आर इंजिनियर्स आर देर. इंजिनियर्स आर देर फॉर लास्ट 20 इयर्स ऑल्सो. इट इज द ड्युटी ऑफ द ऑफिसर्स टू प्लॅन थिंग्स. लायनी चेंज करूंक जाय, ट्रान्सफॉर्मर वाढोवंक जाय, कितें जाय तेंचे जबाबदारी आसता. यू हॅव टू टेक टायम टू टास्क. बट दीस प्रॉब्लम वॉज देर फॉर द पीपल. Yes. Did people have really this problem? If at all, yeah. Then why they have not come on the street? Because so, government follows the language of coming on the street. No, coming on the street for everything, yeah, yeah. Sabana, no, pratyek goshti. So we called him in Saligaon constituency, Saligaon village in taka panchayat holan minister ka phone, all the engineers of the department, electrical department were called, and there was a quite 2 hours long meeting where everything was discussed. And he has promised that within 6 months, everything will be set. So he has still asked for 6 months. So now we have to wait for 6 months. तुम्ही आता रिजनल प्लॅन आणि पी डी ए बी अपोज केला. तुम्ही आता खंयच्या स्टेटीर पावल्या? डीड यू फायल केस इन द कोर्ट ऑर पी आय एल फायल किती केला तुम्ही? जस्ट प्रेस कॉन्फरन्स? नो नो नो, वेर एव्हर दॅट इज वॉट आय हॅव टोल्ड इन बिगिनिंग. वी हॅव वेर एव्हर वी हॅव रिक्वायर्ड वी हॅव फायल्ड पी आय एल. वेर एव्हर वी हॅव फायल्ड लेटर्स टू द हाय कोर्ट. वी हॅव ऑल्सो फायल्ड केसीस टू एंटी करप्शन ब्युरो. वेर एव्हर विच एव्हर डिपार्टमेंट कन्सर्न आहा पळय तेंकां आमी लेटर केल्लें आहा. And we are waiting for the action. पूण हांगा कितें जालां, इट इज ऑन द डेफ इयर्स. कोणाक आयकूंक येना. तुमकां पुलीस अथॉरिटीज कशें हें आसा? आम आदमी पार्टी पयली येयले, टोपीवालाज म्हणटात, कितें? ना, आम आदमी पार्टीक पुलिसाचे कांयच प्रॉब्लम ना. दे हॅव नेवर हॅरस्ट अस फॉर एनिथींग. ऑफकोर्स फॉर स्मॉल एक दोन इन्सिडंट आसताले कितें की ड्युरींग इलेक्शन तुमी ते एक बावटो लावंक जाय जाल्यार दोन बावटे लायले म्हणून केन्ना अजून नोटीस कोणा कोणाक एक दोन कँडिडेटांक आयल्या. पूण देट मे बी दे आर पार्ट ऑफ द प्रोसिजर. ओके, आतां तुवें इतलें पळयलां करप्शन चलता. आतां री इलेक्शन जालें जाल्यार आम आदमी पार्टी तयार आसा? वी आर ऑलवेज देर. वी आर ऑलवेज देर. वी वील बी ऑन द सेम प्रिंसिपल. लोकांक कितें जाय ते लोकां खातीर करपाक आमी वावुरतले. आवर मॅनिफेस्टो कितें आसा तो आमी दाखयतात, तेतून तेंच करपाक आमी वावुरतले. आतां लोकांक जर तो मॅनिफेस्टो सोडून जर पयशे जाय आनी पयशां खातीर जर लोक वोटींग करतले जाल्यार आमी कांय करूंक शकना. ओके, तुमचो मायनिंगाचो स्टँड कितें? मायनींग स्टार्ट जावंकूच जाय म्हणटा, पूण हे 35,000 crores जे इलिगली एक्सट्रॅक्ट केल्ले ताचे कितें जाले? आम आदमी पार्टी त्या पयशांक कितें करता? मायनिंगाचेर आमी म्हाका दिसता 2-4 फावटी ओपन उलयल्या. वी हॅव ऑल्सो गिवन अ मेमोरँडम टू द डायरेक्टरेट ऑफ मायन्स. जेन्ना परिकरान सांगलेलें अकॉर्डींग टू शाह रिपोर्ट 35,000 crores लुटल्या म्हणून, आनी मागीर तेजे नंतर रिपोर्ट येवंक लागले की आनी कितें क्लावड अल्वारीसन इट ब्रॉट टू नियरली सम 80 crores ऑर समथींग 80,000 crores आतां लागीं पावल्लो इन रिसंट हे. सो आमी जे कितें म्हणणें आहा की जो पयसो लुटला ज्यांच्यांनी कोणें लुटला तेंच्या कडल्यान तो रिकवर करपाचो. आनी जे कोण अफेक्टेड आहा म्हणटा न्हू, आतां कोण ट्रक ओनर्स अफेक्टेड, बार्ज ओनर्स अफेक्टेड, कोणाची धाकटी हॉटेलां आसलीं तेंचे बिजनस बंद पडल्या, कोण टायर पंक्चर जालो, तेंचो प्रो रेटा तेंकां कितें दिवंक जाय न्हू तो पयसो थंय वाटा. बेश्टेच 15 लाख अकावंटार घालतले म्हणून घोशणा केली म्हणून जायना. पूण ते पयशे येतले कशें दिसता तुका रिकवरी? ते गव्हर्मेंट हॅज टू हॅव द वील पॉवर एन द स्ट्रेंथ. न्हू गव्हर्मेंट आहा तेंचे वाटेन मरे. सी नाव गव्हर्मेंट अगेन वॉन्ट्स टू गीव लिजीस टू दॅम सेम पीपल. दे डोंट टू ऑप्शन. सो इट शोज द इंटेन्शन ऑफ द गव्हर्मेंट. न्हू दाखयता सरकार कितें करूंक सोदता. तो आमचें अजूनय मागणें आहा की ते पयशे रिकवर करा.
जे कोण कल्प्रीट आहा तांकां पनीश करा आनी जे रिकवर करता पयशे पळय ते सरकाराच्या तिजोरीन घालनासतना जे कोण अफेक्टेड आहा तांकां दिया एन्ड देन स्टार्ट कॉपरेटीव मायनींग लेट गव्हर्मेंट फंक्शन कॉपरेटीव मायनींग सुरू करूंक जाय वाय वीथ व्हेरी फ्यू इंडिव्हिज्युअल्स आतां एज्युटेशन पळयलां आमी आयज 20-25 days अजूनय एज्युटेशन चलता अक्रॉस द स्टेट रिगार्डींग रिस्टार्टींग ऑफ मायनींग तुमी कितलो सपोर्ट दितात ताका आमी त्या एज्युटेशनाक सपोर्ट दिवंक ना कित्याक ते एज्युटेशन करतात न्हू दे मे बी रियली अफेक्टेड वी आर नॉट सेईंग बट दोज पीपल हू आर अफेक्टेड आर नॉट डिमांडींग वीथ द गव्हर्मेंट फॉर द रिकवरी ऑफ वॉट हॅज बीन लुटेड ते मागता त्याच मनशांक मायनी दिया म्हणून सो आर दे फायटींग फॉर देयर ओन कॉज ऑर दे आर फायटींग फॉर स्टार्टींग द मायन्स वीथ द सेम पीपल दीस इज वन क्वेश्चन येस दोज हू आर फाउंड टू बी गिल्टी ऑर कल्प्रिट्स एन्ड इट इज प्रूव्ड टेक एक्शन अगेन्स्ट देम रिकवर दॅट मनी बिकॉज वी आमी म्हणूंक ना 35,000 crore आम आदमी पार्टीन म्हणूंक ना चीफ मिनिस्टर मनोहर पर्रीकर एट दॅट टायम इज ऑन रेकॉर्ड सेंग दॅट इतले पयशे गव्हर्मेंटाचे सरकाराचे लुटल्या गोंयच्या तिजोरींतले लुटल्या वीच वॉज सपोज टू बी गिव्हन टू गव्हर्मेंट सो ही हॅज टू टेक एक्शन न्हू टू रिकवर दॅट ही इज द ओनली कॉम्पिटंट पर्सन टू टेक एक्शन आमी घेवंक शकना आमी फक्त बोवाळ मारताले आमी बोवाळ मारता बोवाळ मारतकूच तो म्हणटा सुणें भुगता 4 days भुगताले आतां सी एम सीक आहा म्हणटकच तुका कितें दिसता डॅवलपमेंट स्टॉप जाल्ले आहा चालूच आसा की कितें तरी खंय तरी कितें तरी चुकता कित्याक न्हू हो इशू सारको सेन्सिटीव इशू हातूंत इमोशन्स येता आनी कितें येता आनी अहें कॉमेंट करप जाल्यार फाल्यां लोक म्हणटाले कितें एडवांटेज पूण वॉट आय वूड लायक टू से इज वी हॅव ऑलवेज सॉट दॅट हीज हेल्थ इम्प्रूव तेणें एक्चुली एज अ पर्सनल आय एम नॉट टॉकिंग ऑन बिहाफ ऑफ आप एज अ पर्सनल हांव सांगित जाल्यार इन 2001 or 2 वेन एवर ही केम इन टू पॉलिटिक्स एन्ड एक्टीव जालो तेणें आपलो गव्हर्मेंट केलो तेन्ना आय थॉट ही इज अ पावरफूल एडमिनिस्ट्रेटर व्हेरी इंटेलिजंट पर्सन व्हेरी एज्युकेटेड पर्सन बट आफ्टर फ्यू इयर्स एन्ड नाव लास्ट 2012 to 2017 वॉट एवर इयर्स डन इज ऑल यू टर्न्स सगळीं फुटींगपणां हेकूय उतरना फक्त तारकर तारको दिवप तारकर तारको दिवप कितले फावट सांगले गार्बेज फ्री करता कितले फावट प्लास्टीक फ्री करता सो वन्स यू आर सेईंग वन्स इट शूड बी डन न्हू दोन म्हयन्यांनी स म्हयन्यांनी तारको दिता स म्हयन्यांनी हेका तारको दिता तेका तारको दिता दीस इज नॉट द वे द एडमिनिस्ट्रेटर हेज टू डू सो ही हेज टू रिझायन एक्च्युली आय एम नॉट सेईंग हेज टू रिझायन नाव ही इज ट्राईंग टू शो दॅट ही इज गुड इन हेल्थ ही इज वर्कींग पूण इफ इट इज गोईंग टू अफेक्ट हीज हेल्थ देन इट इज अप टू हीम टू डिसाईड वेदर ही हॅज टू डिवोट मोर टायम टुवर्ड्स हीज हेल्थ ऑर टुवर्ड्स एडमिनिस्ट्रेशन बट द टायम शूड नॉट कम की लोकांनी सारखे मागचे पडटले की बाबा तू आता देव म्हणून क्रिकेट बी खेळटात तांकां काय एकदां सारखे जाणटे जायसर थोडे जाण रिटायर जावंक सोदिनात सो तांकां मागीर फोर्स करतात बाकीचे स्पेक्टेटर तांचे ओन जे फॉलोअर्स आसतात ते सुद्दां फॅन्स सपोर्ट हे करतात डिमांड करतात बाबा तू आता पुरो तुझे कडेन जायना तूं रिटायर जावन इवन पीपल स्टार्टेड टेलिंग तेंडुलकर की रिटायर रिटायर म्हणून तुका आतां पुरो जालो तूं जायना तुजे कडेन खेळ म्हणून सो दॅट टायम शूड नॉट कम इन लायफ ऑफ पर्रीकर ही शूड हिमसेल्फ थिंक एन्ड डिसायड आतां गोवा फॉवर्ड पळय गोंय गोंयकार गोंयकार पळोवन हें घेवन फुडें सोदता ते सगळे कॉन्स्टिट्युएन्सी आपली कँडिडेट घालूंक सोदता की दाखोवंक सोदता की गोंय आमी सांबाळतले तुमचें कितें म्हणणें लोकांनी तांकां पयले एक वर्साक फाटल्या कितें सांबाळटात ते आनी ते कितें करतात तेंचो शिवोलेचो आमदार इज ऑन रिकॉर्ड सेईंग मेकिंग सो मेनी कॉमेंट्स एन्ड देन चेंजींग ही स्टेटमेंट विजय सरदेसाय हिमसेल्फ इज नोन आनी इवन फातोर्डान लोक जाणान ते कितें करता न्हू कालच्या नुस्त्याच्या हेकात तो फुडें येवन तेणें उचांबळ जावपाची गरजूच नासली न्हू FDA'n रिपोर्ट केलो कन्सर्न फिशरीज मिनिस्ट्री आहा पालयेकर आसलो मिनिस्टर ही शूड हॅव मेड अ स्टेटमेंट चीफ मिनिस्टर ऑफ द स्टेट इज देर ही कूड हॅव मेड अ स्टेटमेंट हो उचांबळ जावपाक कारण कितें सो लोकांक प्रश्न लोक पळयता रे लोक पळयता ऑलवेज मनी वील नॉट प्ले द रोल ऑफकोर्स एवरी पार्टी हॅज टू डेवलप वी आर ऑल्सो ट्राईंग टू डेवलप तेणें डेवलप जावं न्ही वी कॅनॉट स्टॉप तेणें आतां तो मयां गेला तो फोण्या गेला वी कॅनॉट स्टॉप हीम लेट हीम डू दॅट इज अप टू हीज अलायन्स पार्टी पार्टनर आहा न्हू BJP हें तें दे हॅव टू डिसायड तुका कितें म्हणणें आसा तें इलेक्ट्रॉनीक वोटींग एन्ड बॅलट हाचेर बरोच व्हडलो बोवाळ जालो सो अरविंद केजरीवाल हॅज ऑलरेडी स्पोकन अबावट इट मागीर लोक म्हणटात तूं जिखोंक ना म्हणून म्हणटाय म्हणून तांय ना सो मागीर तो असेंब्लीन तेंच्यांनी प्रूव केलें कहें UVM मशीन हॅक करतात कहें ओपन करतात कहें सेटींग करतात तें
कितलेहेत व्हिडिओ व्हायरल झाले इवन इन प्रेझन्स ऑफ कलेक्टर की टेस्ट डेमो घेता त्यांना बटन डांबतो आउट ऑफ 10 8 वेअर गोईंग टू बीजेपी अँड ऑल सो ऑल दोज थिंग पीपल हॅव टू रिअलाइज पीपल हॅव टू अंडरस्टँड अँड इफ पीपल कॅन टॉलरेट ऑल दीज थिंग्स इन द नेम ऑफ रिलिजन देन आय कॅनॉट से एनिथिंग ओके सो नाईस टॉकिंग टू यू बिफोर आय कन्क्लूड तुका लोकांक किती सांगायचे असा तुम्ही असे एज्युटेशन लोकां बरोबरच रावतले आणि लोकां खातीर झगडटले तुमचे प्लॅन किती असा तर मला लोकांक एकूच सांगायचे हा की फक्त आपल्या पुरतो स्वार्थ पळू नका आपल्या समाजाचे चिता आपल्या गावाचे चिता आपल्या राज्याचे चिता आणि आपल्या देशाचे चिता फक्त कुड्ड्यापणान घोड्याक अशें बांदतकूत घोड्याक खंय सायडीच्यान ते सायडीचे दिसना तशे भशेन घोड्याक बांदता तशें बांदून घेवं नाकात तुमची तकली तुमचे काळीज वापरात पयशा फाटल्यान धांवू नाकात आणि आपणांक फायदो जाता बाकीचे जे आपल्याक कितें पडलां अशें म्हणिनासतना एक आपल्या राज्याचे आपल्या देशाचे कितें तरी बरें जावचें आपल्या भुरग्यांक बरो फुडार मेळचो बरो निसर्ग बरो सैम आसचो बरें शिक्षण मेळचें बरी भलायकी मेळची हाचो विचार करात नाल्यार फुडल्या एक 10-20 वर्सांनी अशी परिस्थिती येवंक फावना की तुमचीं भुरगींच तुमकां श्राप दितलीं So friends, we thank you very much for spending your time in watching this program. You are watching Goa Wants to Know. And in this program, we are going to get a lot of activists who are coming on the street and other people also to express their point of view on what they want government to develop, what are their problems that they are facing. Also, the people of Goa, we are going to show the problems what the people of Goa are facing. So keep watching RDX, take care, and we thank our panelists today, Pradeep Padukonkar, the AAP secretary. Thank you very much, sir. Yeah, thank you.